नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पोद्दार तुमचं सर्वांचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, याआधी आपण मूळस्थान येथील रेवणसिद्ध मंदिराची माहिती घेतलेली होती. आज आपण रेणावीमधील रेवणसिद्ध मंदिराची माहिती घेणार आहोत. हे मंदिर सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये आहे. रेवणसिद्ध म्हणजेच रेवणनाथ. रेवणनाथ हे नवनाथ संप्रदायातील नवनाथांपैकी सातवे नाथ आहेत. हे मंदिर रेणावीपासून थोडंसं बाहेरच्या बाजूला 900 मीटर अंतरावरती आहे. विट्यापासून 8.6 किलोमीटर, खानापूरपासून 13 किलोमीटर आणि सांगलीपासून 63 किलोमीटर अंतरावरती आहे. चला या मंदिराची माहिती घेऊ. हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. हा उत्तर दिशेकडचा प्रवेशद्वार आहे. या मंदिराला एकूण 3 प्रवेशद्वार आहेत, जसे पूर्व दिशेला, पश्चिम दिशेला आणि उत्तर दिशेला. हा मुख्य प्रवेशद्वार, याला महाद्वारसुद्धा म्हणू शकता. आणि या मंदिराच्या चारही बाजूने संरक्षक तटबंदी आहे. ही तटबंदी किती उंच आहे बघा. आणि हा मंदिराच्या समोरचा परिसर, या मंदिर परिसरामध्ये अनेक छोटी मोठी दुकान आहेत जिथून आपण पूजेचं साहित्य वगैरे घेऊ शकतो. मित्रांनो, या मंदिराच्या समोरच्या भागात दीपस्तंभ आहेत. हा जो कट्टा आहे हा भाकणुकीसाठी आहे. या ठिकाणी श्रावणातील पहिल्या सोमवारी आणि महाशिवरात्रीला जेव्हा यात्रा असते त्यावेळेला या ठिकाणी भाकणूक असते. हा मंदिरासमोरील दगडी नंदी आणि हा नंदी या कट्ट्यावरती बसवला जाणार आहे. तसेच मित्रांनो, या मंदिराच्या समोरच्या भागात काही समाधी आहेत. या प्रवेशद्वाराच्या वरच्या भागात नगरखाना आहे. तसेच समोरच्या भागात दोन द्वारपाल म्हणजेच जय आणि विजय यांच्या मूर्त्या आहेत. खालच्या भागात दोन कीर्तिमुख आहेत. तसेच उंबऱ्यावरती या ठिकाणी एक मानवरूपी आकृती कोरलेली आहे. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला दोन देवड्या आहेत. इकडच्या बाजूला भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांचे चित्र रेखाटलेले आहे आणि इकडच्या बाजूला देवी सरस्वतीचे चित्र रेखाटलेले आहे. तसेच इकडे पंडित आराध्य यांची मूर्ती आहे. आणि मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वारामध्ये हा जो मार्ग आहे हा मार्ग नगरखान्याकडे जातो. इथे थोड्याशा पायऱ्या आहेत. फार पुरातन असं हे मंदिर आहे. साधारण 14व्या शतकातलं हे मंदिर आहे. आणि या मंदिराचं बांधकाम बघू शकता, संपूर्ण दगडी बांधकाम आहे. दोन टप्प्यांमध्ये हे मंदिर आहे. एक म्हणजे सभामंडप आणि दुसरं म्हणजे गर्भगृह. समोरच्या भागात एक उंचच उंच अशी दीपमाळा आहे. किती उंच दीपमाळा आहे बघा. खूप सुंदर अशी दीपमाळा आहे. आणि या दीपमाळावरती आपल्याला या ठिकाणी अनेक शिल्पसुद्धा बघायला मिळतात. इथे एक हनुमानाचं शिल्प आहे, हत्तीचं शिल्प आहे, इथे नंदी कोरलेला आहे. या दोन सासनकाठ्या आहेत. या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण असे शिवपिंड आहे. अशा प्रकारचं शिवपिंड आपल्याला खूप कमी बघायला मिळतं. हे शिवपिंड 4 मुखी आणि 5 लिंगी शिवपिंड आहे. तसेच इथेसुद्धा एक शिवपिंड आहे. आणि या शिवपिंडीला लागूनच या ठिकाणी यमाई देवी आणि महालक्ष्मीच्या दोन मूर्त्या आहेत. या मंदिरामध्ये नित्यक्रम काय असतात ते या ठिकाणी सगळी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी काही नंदी आहेत. वास्तविक हे दगडी नंदी आहेत. या नंदींवरती पितळेचे आवरण बसवलेले आहे. आणि या ठिकाणी एक छोटासा चांदीचा नंदी आहे. आणि मित्रांनो, हा कौल लावण्याचा दगड आहे. हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग असतो. या ठिकाणी मनातील इच्छा व्यक्त करून हा दगड उचलला जातो. मित्रांनो, या ठिकाणी कौल लावण्याची एक पद्धत आहे. एकच इच्छा 3 वेळा मागायची असते आणि सुरुवातीला 2 वेळा हा दगड हलका येऊ दे आणि तिसऱ्यांदा हा दगड जड येऊ दे असं बोललं जातं. किती सुंदर अशी या सभामंडपाची रचना आहे बघू शकता. कासवाचे शिल्प. सभामंडपामध्ये डाव्या बाजूला गणपतीची एक मूर्ती आहे आणि उजव्या बाजूला चांदीच्या पादुका आहेत. गर्भगृहाच्या समोर चांदीच्या पादुका आहेत आणि हा गर्भगृहाचा प्रवेशद्वार. ललाट बिंबावरती गणपतीचे एक शिल्प आहे. आणि मित्रांनो, या प्रवेशद्वारावरती चांदीचे आवरण आहे. आणि उंबऱ्यावरती एक कीर्तिमुख आहे. या गर्भगृहामध्ये बघू शकता, हा एक स्वयंभू पाषाण आहे आणि हा पाषाण रेवणसिद्धांचं प्रतीक म्हणून पूजला जातो.
साधारण या पाषाणाची लांबी 12 ते 13 फूट आहे आणि मित्रांनो या ठिकाणी रेवणसिद्धांची खडी तसेच स्वयंभू स्वरूपातील पूजा सुद्धा बांधली जाते. या ठिकाणी बघू शकता रेवणसिद्धांचे दोन शिष्य जसे मरळसिद्ध आणि बसरसिद्ध यांचे मुखवटे आहेत. डाव्या बाजूचा मुखवटा मरळसिद्ध आणि उजव्या बाजूचा मुखवटा बसरसिद्ध यांचा आहे. तसेच या ठिकाणी देवाचे चरण आहेत. त्याचबरोबर इकडे दोन शिवपिंडे आहेत. आणि मित्रांनो या पाषाणाचं वैशिष्ट्य म्हणजे या पाषाणामधून 12 महिने पाणी पाझरत असतं. आणि मित्रांनो असं मानलं जातं की हा पाषाण रेवणसिद्धांची निद्रावस्थेतील मूर्ती आहे. मित्रांनो या ठिकाणी प्रत्येक सोमवारी गुरुवारी पौर्णिमा अमावस्या एकादशी व प्रत्येक हिंदू सणादिवशी या देवाची पोशाखातील म्हणजे खडीपूजा केली जाते, ज्याला आपण उत्सवमूर्ती म्हणतो, आणि इतर दिवशी स्वयंभू स्वरूपातील पूजा केली जाते. रेवणनाथ हे नवनाथ संप्रदायातील 9 नाथांपैकी 7वे नाथ आहेत. 9 नाथांची सुरुवात आदिनाथ म्हणजेच महादेवापासून होते. आणि या गर्भगृहाची रचना बघा कशा पद्धतीची आहे. मित्रांनो रेवणसिद्ध हे दैवत अनेक भाविक भक्तांचे कुलदैवत आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकमधूनही अनेक भाविक लोक या ठिकाणी येत असतात. सभामंडपामध्ये या ठिकाणी एक धुनी आहे आणि ही या देवस्थानची पालखी आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. खूप छान पद्धतीने शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या तटबंदीच्या आतल्या बाजूला अशा प्रकारे ओवऱ्या काढलेल्या आहेत. मित्रांनो या ओवऱ्यांमध्ये इथे असलेले काही पुजारी लोक राहत असतात, तसेच येणारे भक्त लोक या ओवऱ्यांमध्ये थांबू शकतात. हा एक पत्र्याचा मंडप बांधलेला आहे. या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम तसेच विवाह सोहळे पार पडत असतात. हे मरळसिद्धांचं एक छोटंसं मंदिर आहे. मरळसिद्ध हे रेवणसिद्धांचे शिष्य आहेत. या ठिकाणी एक स्वयंभू पाषाण आहे. हे अष्टविनायकाचं मंदिर आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपलं अष्टविनायकाचंसुद्धा दर्शन होतं. या ठिकाणी अष्टविनायकांच्या मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. गिरिजात्मक, लेण्याद्री, विघ्नेश्वर, ओझर, महागणपती, रांजणगाव, श्री मयुरेश्वर, मोरगाव, श्री सिद्धिविनायक, सिद्धटेक, श्री बल्लाळेश्वर, पाली, श्री वरदविनायक, महड, श्री चिंतामणी, थेऊर, आणि या ठिकाणी एक मूषकाची मूर्ती आहे. या ठिकाणी बघू शकता आज महाप्रसाद आहे. अशा प्रकारे विविध भक्त लोकांकडून अधूनमधून महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या अशा प्रकारे दर्शन रांगेची व्यवस्था केलेली आहे. जेव्हा जास्त गर्दी असते तेव्हा भक्त लोक इथून दर्शन घेण्यासाठी जात असतात. इकडे पाठीमागच्या बाजूला या ओऱ्यांमध्ये काही मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. या ठिकाणी राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्त्या आहेत. आणि इकडच्या बाजूला विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या मूर्त्या आहेत. तसेच ही गरुड देवाची मूर्ती आणि हा शिखराचा पाठीमागचा भाग. मित्रांनो या शिखराचं वैशिष्ट्य म्हणजे हा शिखर गर्भगृहावरती नाही, गर्भगृहाच्या पाठीमागच्या भागात हा शिखर आहे. आणि या ठिकाणी नागदेवतेची मूर्ती आहे. आणि मगाशी आपण गाभाऱ्यामध्ये जो स्वयंभू पाषाण बघितलेला होता हा पाषाणाचा बाहेर आलेला भाग आहे. इथे एक गोमुख आहे आणि या गोमुखाजवळ ही एक पुरातन मूर्ती आहे आणि हा नंदी. मित्रांनो या ठिकाणी एक खोली आहे आणि या खोलीमध्ये भाकणुकीच्या वेळी ज्या व्यक्तीच्या अंगामध्ये देव येतो तो व्यक्ती या ठिकाणी बसतो. हा एक श्रद्धेचा भाग आहे. आणि इकडच्या बाजूला दगडी पावलं आहेत. आणि या ठिकाणी एक कलाकृती आपल्याला बघायला मिळते. जेव्हा या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं तेव्हा या भागामध्ये महाप्रसाद बनवला जातो. जसे की तुम्ही सध्या बघत आहात महाप्रसाद बनवला जात आहे. हे दत्त मंदिर आहे. या ठिकाणी दत्त महाराजांची मूर्ती आहे. मित्रांनो 9 नाथांपैकी अनेकांचे दत्त महाराज हे गुरु आहेत. हे 9 ग्रह मंदिर आहे. या ठिकाणी बघू शकता 9 ग्रहांच्या मूर्त्यांची स्थापना केलेली आहे. खूप आकर्षक अशा मूर्त्या आहेत. मध्यस्थानी
सूर्यदेवाची मूर्ती आहे आणि वरच्या बाजूला या नऊ ग्रहांची नावे दिलेली आहेत. शुक्र, चंद्र, मंगळ, राहू, शनी, केतू, गुरु आणि बुध. या ठिकाणी आपण नारळ फोडू शकतो आणि हे बसर सिद्धांचं मंदिर आहे. गाभाऱ्यामध्ये खालच्या बाजूला हे मंदिर आहे. मित्रांनो, बसर सिद्ध हे रेवन सिद्धांचे शिष्य आहेत. मगाशी आपण मरळ सिद्धांचं मंदिर बघितलं, तसंच हे बसर सिद्धांचं मंदिर आहे आणि इथेसुद्धा स्वयंभू पाषाण आहे. बघा हा कशा प्रकारचा खडक आहे, सच्छिद्र प्रकारचा हा पाषाण आहे. इथे एक भक्तनिवास खोली आहे आणि हे भक्तनिवास महिलांसाठी आहे. इथे असलेल्या ओऱ्यांमध्ये पुरुष भक्त लोक थांबू शकतात व महिलांसाठी या खोलीमध्ये व्यवस्था केलेली आहे. आणि या मंदिरामध्ये भाविक भक्तांसाठी मोबाईल चार्जिंगची सुद्धा व्यवस्था आहे. या ठिकाणी बघू शकता हा एक हब आहे आणि इथे आपण मोबाईल चार्जिंग करू शकतो. मित्रांनो, या देवस्थानचं एक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टचं हे कार्यालय आहे. मित्रांनो, हा पूर्वेकडील प्रवेशद्वार आहे आणि इथे एक नंदी आहे आणि या ठिकाणी दगडी पावलं आहेत, एक गुंड आहे आणि हा पश्चिमेकडील प्रवेशद्वार आहे आणि या ठिकाणी एक दगडी नंदी स्थापन केलेला आहे. पश्चिम दरवाजाजवळ असलेल्या या एका दगडावरती मोडी भाषेमध्ये एक लेख दिलेला आहे. पश्चिमेकडील प्रवेशद्वारासमोर श्री योगीराज साखरे महाराज यांची संजीवन समाधी आहे. ते रेवन सिद्धांचे मोठे भक्त होते. हे या देवस्थानचं नवीन भक्तनिवास तयार होत आहे. इथे बघू शकता सध्या बांधकाम सुरू आहे आणि इकडे टॉयलेटची सुद्धा व्यवस्था आहे. या मंदिरामध्ये एकूण दोन ठिकाणी पाण्याची व्यवस्था आपल्याला दिसून येते. मगाशी एक आपण पाहिली आणि या ठिकाणी एक पाण्याची व्यवस्था आहे. इथून एक छोटासा पायरी मार्ग आहे जिथून आपण या तटबंदीवरती जाऊ शकतो. तर आता आपण तटबंदीवरती आलेलो आहोत आणि इथून नजारा बघा, संपूर्ण डोंगररांगा आहेत आणि हा आहे नगारखाना. नगारखाना आतून बघूया कसा दिसतो. मित्रांनो, या मंदिरामध्ये दररोज सकाळी 7:30 आणि संध्याकाळी 7:30 वाजता आरती असते. यात्रेचं म्हणाल तर महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. श्रावणातील पहिल्या सोमवारी आणि यात्रेला येथे भाकणूकसुद्धा असते. भाकणूक म्हणजे निसर्गाबद्दल भाकीत केलं जातं. त्याचबरोबर देवनगर, वासुंबे तसेच मूळस्थान येथेही भाकणूक असते. मित्रांनो, अशी मान्यता आहे की रेवणनाथ या भागामध्ये अनेक ठिकाणी थांबलेले होते, जसे मूळस्थान, देवनगर, वासुंबे, साळशिंगे, विटा आणि इथूनच जवळ असलेल्या दरीमध्ये आणि शेवटी रेणावीमध्ये, म्हणजेच या ठिकाणी रेवणनाथ विसावलेले आहेत. मंदिराच्या बाहेरच्या भागात या ठिकाणी एक समाधी आहे आणि मित्रांनो, इकडच्या भागात काही पुरातन वास्तू आहेत. इकडे औंधकर महाराजांचा मठ, त्याचबरोबर काही समाध्या वगैरे आहेत. या ठिकाणी अनेक समाध्या आहेत. आणि मित्रांनो, ही जी वास्तू बघत आहात ना, ही वास्तू औंधकर महाराजांचा मठ आहे. इकडे सुद्धा एक वास्तू आहे आणि या वास्तूच्या खालच्या भागात जाण्यासाठी इथून वाट आहे. तुम्हाला इथून खालचा भाग दाखवतो. वरती नाव दिलेलं आहे श्री औंधकर महाराज मठ. फार पुरातन अशी ही वास्तू आहे. हा मठ कसा दिसतो बघा. आणि आतल्या बाजूला एक शिवपिंड आहे आणि दत्तांचा एक फोटो आहे. या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही, अंधार आहे. संपूर्ण दगडी बांधकाम आहे. वरच्या भागात सुद्धा एक समाधी स्थान आहे आणि मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागच्या भागात सुद्धा एक दीपमाळ आहे. या ठिकाणी तुम्ही
ही लाल माती त्याचबरोबर ही पांढरी माती म्हणजेच हे पांढरे स्फटिक बघू शकता. मित्रांनो, याची एक आख्यायिका आहे. आख्यायिकेनुसार रेवण डोंगर हा पंचधातूचा बनलेला असल्याचं सांगितलं जातं. आणि ही जी पांढरी माती आहे ना, ही पांढरी माती किंवा हे स्फटिक मंदिरामध्ये भक्त लोक भस म्हणून वापरत असतात. मित्रांनो, मंदिराच्या समोरच्या भागात या ठिकाणी एक कट्टा आहे. यात्रेच्या वेळी या ठिकाणी छबेना उभा राहतो. तसेच देवस्थानची पालखी या ठिकाणी आणली जाते आणि या ठिकाणी विविध गाणी वगैरे म्हटली जातात. रेवणसिद्ध मंदिराकडे येत असताना या ठिकाणी एक बसवनसिद्ध मंदिर आहे. महाद्वारपासून जवळच आहे. कासवाचे शिल्प आणि या गाभाऱ्यामध्ये एक नंदी आहे, त्याचबरोबर एक शिवपिंड आहे. मित्रांनो, बसवनसिद्ध हे नंदीचेच अवतार मानले जातात आणि कर्नाटकातील बऱ्याच भागामध्ये नंदीला बसवन म्हटलं जातं आणि हे पुरातन दगडी नंदी. आता मी तुम्हाला एक गोमुख दाखवणार आहे आणि त्या गोमुखाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यातून 12 महिने पाणी येत असतं. रेवणसिद्ध मंदिरापासून रेणावे गावाकडे येत असताना उजव्या बाजूला एक छोटासा रस्ता जातो. त्या रस्त्यावरून सरळ तुम्ही आला की या ठिकाणी येता. पाठीमागे तो रस्ता आहे आणि इथून थोडंसं खालच्या बाजूला गोमुख आहे. चला तर मग, इथे मी गाडी लावलेली आहे आणि इथून आपल्याला खालच्या बाजूला थोडंसं चालत जावं लागतं. रेवणसिद्ध मंदिराचा ब्लॉग बनवत असताना बऱ्याच लोकांनी या गोमुखाचा उल्लेख केलेला होता, त्याच्यामुळे मी हा गोमुख तुम्हाला दाखवत आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, इथे एक कुंड आहे आणि या कुंडाच्या आतमध्ये एक गोमुख आहे. हे बघा, हेच ते गोमुख आहे. या गोमुखामधून 12 महिने पाणी येत असतं मित्रांनो. आणि या गोमुखातलं पाणी या कुंडामध्ये जातं आणि या कुंडामधून इकडे खालच्या बाजूला जातं. या कुंडाला लागूनच या ठिकाणी काही शिवपिंडे आहेत. हा नंदी आणि येथे पावले आहेत. रेवणसिद्ध मंदिरामध्ये दर सोमवारी, गुरुवारी, सुट्टीच्या दिवशी, श्रावणामध्ये व महाशिवरात्रीला भरपूर गर्दी असते. या देवावर रेणावे गावची खूप श्रद्धा आहे. या देवावरील असलेल्या श्रद्धेमुळे तर रेणावे गावामध्ये मांसाहार केला जात नाही. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ अशी 9 नाथांची नावं आहेत. हे 9 नाथ नाथ संप्रदायातील असून त्यांची सुरुवात आदिनाथ म्हणजेच महादेवापासून होते. रेवणनाथांना शंकराचे अवतारसुद्धा मानले जाते. तसेच त्यांना 9 नारायणांच्या अवतारांपैकी चमस नारायणाचे अवतारसुद्धा मानले जाते. मित्रांनो, याच्या आधी मूळ स्थान येथील रेवणसिद्ध मंदिराचा व्लॉग बनवला होता. त्या ब्लॉगमध्ये रेवणसिद्धांची जन्माची आख्यायिका सांगितली आहे. तसेच रेवणसिद्धांनी 7 बालकांचे प्राण कसे वाचवले त्याचीही आख्यायिका सांगितली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखीन एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.